नमस्कार, मी विशाल परदेशी. आज 21 मार्च, हो 21 मार्च जागतिक कविता दिवस. आणि त्याच निमित्तानं आपण जाणार आहोत मराठी कवितांच्या गावी. कवी नारायणपुरींनी लिहिलंय की कविता म्हणजे अस्तित्वाचे गाणे, स्वतःच आपुली राख उधळीत जाणे. अगदी सांग सांग भोलानाथ या गाण्यापासून आपली शाळेतच कवितेची गाठ पडते. अगदी घट्ट मैत्री होते. काही जण कवितेचं बोट धरून आयुष्यभर चालू लागतात, काही तर स्वतःच कवी होतात, तर काही जण इतरांच्या कवितेमध्येच आपल्याला नेमकं हेच तर म्हणायचं होतं असं समजत राहतात. आज ह्याच जागतिक कविता दिनाच्या निमित्तानं नव्या जुन्या कवींच्या कविता आज आपण ऐकणार आहोत. हो, आमच्या खास कार्यक्रमात जावे कवितांच्या गावात. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना. म्हणून दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं का दुआ देत हसायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काहीच दिसत नसतं, कोणीतरी तुमच्यासाठी दिवा घेऊन उभं असतं. त्या काळोखात उडायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरंय, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं का फुलासारखं फुलायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. पेला अर्धा सरलाय असं सुद्धा म्हणता येतं, आणि पेला अर्धा भरलाय असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरलाय म्हणायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. कविवर्य नाधो महानोर यांची एक निसर्ग कविता मी सादर करतो. शक्यतो ही कविता फारशी कुठे म्हटली गेलेली नाही, पण अतिशय सुंदर प्रेम कविता, निसर्ग कविता आहे. की छंद घोटाळती ओठी अशी नाचणं भिंगरी. छंद घोटाळती ओठी अशी नाचणं भिंगरी, त्याच्या साध्या ओळी सुद्धा मला झपाटती भारी. छंद घोटाळती ओठी अशी नाचणं भिंगरी, त्याच्या साध्या ओळी सुद्धा मला झपाटती भारी. असे कसे डोळे त्याचे मीही नवेपणी, असे कसे डोळे त्याचे मीही नवेपणी, मेहंदी ओले हात दिले त्याला खोळ्यावानी. असे कसे डोळे त्याचे मीही नवेपणी, मेहंदी ओले हात दिले त्याला खोळ्यावानी. तेव्हापासूनचे मन सखे असेच छानदिष्ट, तेव्हापासूनचे मन सखे असेच छानदिष्ट. तुला सांगू नये अशी एक मनातली गोष्ट, तुला सांगू नये अशी एक मनातली गोष्ट. त्याच्या ओळी माझ्या मुखी रुंजी घालू आल्या, त्याच्या ओळी माझ्या मुखी रुंजी घालू आल्या. रानपाखरासारख्या तळ्यात बुडाल्या, रानपाखरासारख्या तळ्यात बुडाल्या. कवितेचं शीर्षक आहे लालफित शाही. सत्तेच्या सारीपाटावर आम्ही प्याद्यांसारखे झालोत ना. सत्तेच्या सारीपाटावर आम्ही प्याद्यांसारखे झालोत ना. एका सोंगटीनं दुसऱ्या सोंगटीला पाडावं तशी ही प्रथा नवीन नाही साहेब. कुणीही यावं आणि आमच्या मध्यमवर्गीय अस्तित्वाला चिरडून टाकावं लोकशाहीच्या फुटपाथवर, तरी आम्ही शांत राहतो. कारण न्यायालय तुमचीच, कारण न्यायालय तुमचीच, न्याय तुमचाच, साक्षीदार तुमचेच, आणि खून करून सुटणारी माणसं ही तुमचीच ना साहेब. सॉरी मी माणसं म्हणालो त्यांना, सॉरी मी माणसं म्हणालो त्यांना. कारण तसाही आपला देश सहिष्णूच आहे साहेब. असहिष्णू फक्त आम्हीच, देशात राहणारी भूतावळं. हो भूतावळच, कारण यापेक्षा उत्तम शब्द तुमच्या शब्दकोशात आमच्यासाठी सापडूच शकत नाही साहेब. नागरिक म्हणाल तर शासनाच्या शिलेदारांना वेठीवर धरणारे आमचे चेहरे पाहून तुम्हाला झोप नाही लागणार साहेब. मग तुम्हाला उगाच आठवत राहतील माळीन गावाच्या मलब्याखाली कुस्करून मेलेल्या अनेक निर्दोष मृतप्राय माणसांसारखीच सत्तेच्या व्याधीत मृतप्राय झालेले अनेक प्रश्न. त्या दिवशी मंत्रालयात फायली नाही जळाल्या साहेब. कुणाच्या नोकरीची, कुणाच्या संसाराची, कुणाच्या खंगलेल्या आईबापांच्या उपचारांसाठीची स्वप्ने जळाली साहेब.
तरी बघा ना मंत्रालयातील भिंती पुन्हा चकचकीत झाल्यात साहेब. तरी बघा ना मंत्रालयातील भिंती पुन्हा चकचकीत झाल्यात साहेब. म्हणे इटालियन मार्बलने तुमचेही केबिन चकाकते साहेब. पण चक्रा मारून मारून झिजलेल्या माझ्या बापाच्या आत्म्याचं काळवंडलेपण तुम्ही मिटवू शकता का साहेब? व्यभिचारी मनाचा कुठलाही विचार व्यभिचारच असतो. व्यभिचारी मनाचा कुठलाही विचार व्यभिचारच असतो. उगाच नखांवर नख घासून केस काळे होतात या संकल्पना देशाला लागू पडत नाहीत साहेब. माध्यम तुमचीच ना साहेब, माध्यम तुमचीच ना साहेब. त्यांना सांगा आत्महत्यांच्या बातम्या आणि आकडे दाखवण्याबरोबरच पडद्यामागे चाललेली नाटकेही जरा दाखवत चला. कोळशाच्या खाणीतून गोदावरीच्या पाण्यात हात धुतले म्हणजे आत्म्याचं शुद्धीकरण होत नाहीत साहेब. कोळशाच्या खाणीतून गोदावरीच्या पाण्यात हात धुतले म्हणजे आत्म्याचं शुद्धीकरण होत नाहीत साहेब. आमच्या आत्महत्या मोहाच्या फुलासारख्या असतात. झडून गेल्यावर इतरांनाच त्याची नशा जास्त चढते साहेब. चुरगाळलेल्या कागदाच्या तुकड्यांसारख्या आमच्या जिवंतपणाच्या खुणा पडल्या असतात तुमच्या ऑफिसातल्या केरटोपलीत. चुरगाळलेल्या कागदांच्या तुकड्यांसारख्या आमच्या जिवंतपणाच्या खुणा पडल्या असतात तुमच्या ऑफिसातल्या केरटोपलीत. उपोषणापासून कुपोषणापर्यंत येऊन ठेपलोत आपण. व्यवस्था परिवर्तन म्हणजे नक्की काय एकदा कळू द्या साहेब आम्हाला. न्याय देवतेचे डोळे फोडून तिच्या हाती तलवार दिल्याने प्रश्न संपत नसतात साहेब. न्याय देवतेचे डोळे फोडून तिच्या हाती तलवार दिल्याने प्रश्न संपत नसतात साहेब. नीतीच्या गोष्टी सांगणारा चाणक्यही सांगत नाही विश्वासाचा गर्भपात करायला, विश्वासाचा गर्भपात करायला. धन्यवाद. मोगऱ्याची मिठी कोवळ्या वेदना, मोगऱ्याची मिठी कोवळ्या वेदना, मौन सांगेल सारी कहाणी तुझी. मोगऱ्याची मिठी कोवळ्या वेदना, मौन सांगेल सारी कहाणी तुझी. जो निळावून टाकेल संवेदना, जो निळावून टाकेल संवेदना, देव कुठला असा घातकी पातकी. मी आणि माझे तुझे तेही माझे, मी आणि माझे तुझे तेही माझे. तुझ्यासारखा कर्मयोगी नसे, तुझ्यासारखा कर्मयोगी नसे. इथे प्रेमयोगात बेभान आम्ही, इथे प्रेमयोगात बेभान आम्ही. आम्हाला उगा त्या निळ्याचे पिसे. अकस्मात सारेच निसटून जावे, हाती तरी तू न येशी कधी. अकस्मात सारेच निसटून जावे, हाती तरी तू न येशी कधी. मीरा असो वा असो कोणी राधा, मीरा असो वा असो कोणी राधा, परंतु अखेरीस तू पारधी. तुझ्या काळजाचा कुणी ठाव घ्यावा, तुझ्या काळजाचा कुणी ठाव घ्यावा. तुला काळजाशी धरावे कुणी, तुझ्या काळजाचा कुणी ठाव घ्यावा. तुला काळजाशी धरावे कुणी. खरे सांग वेडी तुझी बासरीही, खरे सांग वेडी तुझी बासरीही. खंतावते ना अखेरी म्हणी, खंतावते ना अखेरी म्हणी. वेदना. नीलनभाची तप्त वेदना लाल मुशीतून वितळत राही. बिंब होनी क्षितिजावरती, धरणीवरती उतरली जाई. विशाल धरणी पसरुनी बाहू, आग नभाची कवयित घेई. अशक्य धगती उरात घेऊन रक्तवर्ण सागरही होई. शांत शांत मग नभनी धरणी, रात्र गारवा घेऊन येई. चंद्र चांदण्या शिंपून नदीच्या, दाहधरेचा शमवीत राही. शांत जरी हे सर्व रात्रभर मनात दडपण घेऊन निजती. पोटामध्ये श्वास ठेवून प्रसव पहाटे देण्यासाठी. नभसागरणी धरणी मिळून तीच वेदना रोज झेलती. ही वेदनाचं कारण जगण्याचे, हे कठोर वास्तव तेही जाणती. धन्यवाद. प्रेम करणाऱ्या पण लग्नाला नकार देणाऱ्या प्रेयसी सारखं हे शहर. प्रेम करणाऱ्या पण लग्नाला नकार देणाऱ्या प्रेयसी सारखं हे शहर. सारं दिलं पण रुजू दिली नाहीत घराची मुळं या जमिनीत. खोलवर गेलेली घराची मुळं सहज उपटून घेतली गावातून, असं बेहोश केलं या शहरानं. असा स्पर्श केला मनाच्या हळव्या कप्प्याला की मी शहरमय झालो. आणि
आणि एका नशेतच मान्य केल्या या शहराच्या साऱ्या अटी. डोळ्यांवर पाणी मारून रात्र रात्र जागवली. डोळ्यांवर पाणी मारून रात्र रात्र जागवली. रक्ताची वाफ दिली या शहराच्या उन्हाला. गरम लाल वेळांना डोळे दिले तासनतास. कंपन्यांच्या धुराला फुफ्फुस दिलं काही काळ. पायांची वणवण दिली या साऱ्या रस्त्यांना. पायांची वणवण दिली या साऱ्या रस्त्यांना. कधीची तहान घेऊन मी फिरतोय या शहरात. कधीची तहान घेऊन मी फिरतोय या शहरात. कधीची शोधतोय एखादी ओली जागा. किती वर्षांच्या पहारी तुटून पडल्यात. कसे संपत नाहीयेत हे खडकांचे थर. किती खोल जाऊन बसलंय या शहराचं पाणी. किती खोल जाऊन बसलंय या शहराचं पाणी. एकदा ठेच लागली अचानक तर गावाच्या मातीचा वास आला रक्तातून. एकदा ठेच लागली अचानक तर गावाच्या मातीचा वास आला रक्तातून. वाटलं धावत सुटावं सुसाट सारे सिग्नल तोडत गावाच्या दिशेनं. पण कुठं घराच्या मुळाची जागाच हरवली गावातून. घराच्या मुळाची जागाच हरवली गावातून. आणि इथे रुजण्याच्या प्रयत्नात तर मूळच हरवत चाललंय घर. प्रेम करणाऱ्या पण लग्नाला नकार देणाऱ्या प्रेयसी सारखं हे शहर. प्रेम करणाऱ्या पण लग्नाला नकार देणाऱ्या प्रेयसी सारखं हे शहर. माझ्या मनाच्या कुशीत तुझ्या फुलांची ग बाग. माझ्या मनाच्या कुशीत तुझ्या फुलांची ग बाग. तुझ्या प्रीत सुगंधाच्या किती लावूसे मग. तुझ्या मिठीत विसावा माझ्या जगण्याचा ध्यास. तुझ्या मिठीत विसावा माझ्या जगण्याचा ध्यास. तुझ्या श्वासातच से माझा दडलाय श्वास. तुझी पर्वताची उंची माझी दरी सवे खोली. तुझी पर्वताची उंची माझी दरी सवे खोली. रान कोकिळाला जावी सये अशी तुझी बोली. चिंब पावसाची सर तुझ्या देहात घुसू दे. चिंब पावसाची सर तुझ्या देहात घुसू दे. पडणाऱ्या सरिताला तो थेंब मी असू दे. भिजलेले रोप तुझे गाई लावण्याची गाणी. भिजलेले रोप तुझे गाई लावण्याची गाणी. मोती विखरावे असे तुझ्या केसातले पाणी. कडाडते वीज जेव्हा तू यावीस मिठीत. कडाडते वीज जेव्हा तू यावीस मिठीत. प्रीत साखरेची गोडी दे ओठांनी ओठात. आणि सरते शेवटी नको टाळूस छेळूस तुला पावसाची आण. नको टाळूस छेळूस तुला पावसाची आण. प्रीत कोरड्या मनाची जरा असू दे गजान. प्रीत कोरड्या मनाची जरा असू दे गजान. धन्यवाद. तुझ्या सावळ्या सौंदर्याचा डंख जीवाला जाळी. तुझ्या सावळ्या सौंदर्याचा डंख जीवाला जाळी. तरी पहावे वाटत असते तुलाच वेळोवेळी. तरी पहावे वाटत असते तुलाच वेळोवेळी. आता कळाले कसा पतंगा पेट जीवाने घेतो. आता कळाले कसा पतंगा पेट जीवाने घेतो. विणून घेतो ज्योतीसाठी जाळ स्वतःच्या भाळी. तुझ्या सावळ्या सौंदर्याचा डंख जीवाला जाळी. तुझे हासणे म्हणजे झुळझुळ धुंद नदीची गाणी. हनुवटीवर खळी जणू की जसे साईवर लोणी. बघता बघता जीव लागतो वितळत वितळत जातो. चेहरा कसला सावळ रंगी जणू कोरली लेणी. खट्याळ कथ्थई डोळ्यांमधुनी प्रकाश घरभर पसरे. तुझ्या चाहुली घेऊन येती सौख्याचे क्षण हसरे. तू बोलावे ऐकत जावे विसरून जग उरलेले. तूच उरावे मनात आणिक असो न काही दुसरे. तुझे मोकळे केस जणू वेड्या वळणांचा घाट. तुझे मोकळे केस जणू वेड्या वळणांचा घाट. तुझ्या स्मृतींचा सुगंध उत्कट प्राजक्ताहून दाट. शब्दांमध्ये तुला बांधुनी जरी उत्सव मी करतो.
शब्दांमध्ये तुला बांधुनी जरी उत्सव मी करतो, निशब्दाचा सागर तू तर गहिरा गूढ अफाट, निशब्दाचा सागर तू तर गहिरा गूढ अफाट. आभाळाच्या ओठावरती सांजधुनीची केशरगाणी. आभाळाच्या ओठावरती सांजधुनीची केशरगाणी, आणिक क्षितिजाच्या भिवईवर चांदण रेघा लोभसवाणी. लोभसवाणी त्याहून असते, लोभसवाणी त्याहून असते चंद्रावर आरास रुपयाची. लोभसवाणी त्याहून असते चंद्रावर आरास रुपयाची. पूर्ण पौर्णिमा अजून बाकी, पूर्ण पौर्णिमा अजून बाकी, तरी मोहिनी कले कलेची. कले कले सम रोज उजळतो, कले कले सम रोज उजळतो चांद देखणा झाडा मागून. कले कले सम रोज उजळतो चांद देखणा झाडा मागून. तीट काजळी अंधाराची सभोवताली घेतो लावून. घेतो लावून सवय उगाचच, घेतो लावून सवय उगाचच, रात्र रात्रभर जागा याची. घेतो लावून सवय उगाचच, रात्र रात्रभर जागा याची. आणिक नक्षत्रांच्या गावी अवघड वळणे मागायाची. मागायाच्या त्याला देखील, मागायाच्या त्याला देखील लाख तारका रोज रोज पण. मागायाच्या त्याला देखील लाख तारका रोज रोज पण. त्यांच्याही मागे स्वप्नांची पखरण करते हळवेसे मन. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झाड. झाड हे झाड नसतं, ती एक गोष्ट असते. झाड हे झाड नसतं, ती एक गोष्ट असते, जमिनीत उगवून आभाळापर्यंत पोहोचलेली. जगण्याची असोशी रक्तात खोलवर उतरत जावी, आपल्या आत आत अशी न दाखवता येणारी अदृश्य अर्थपूर्ण सळसळ असते झाडाच्या आत कायमच. उन्मळून पडण्याच्या हजार शक्यता सामोरं येत जातात, तरीही मुळं घट्ट ठेवत पाय रोवून उभं राहण्याचा वारसा देणारा झिरपत केलेला इतिहास असतो झाडाच्या आत वस्तीला. हर एक ऋतूत बहरून येताना पुन्हा नवं होत जाण्याचं कसं काहिलीत कसोशीने सांभाळत फांद्या पानात रुजवलेलं हिरवं चिवट स्वप्न असतं झाडाच्या आत वाढलेलं. आपण झाड पाहतो, आपण झाड पाहतो, झाडाला स्पर्श करतो, झाडाची काळजी घेतो. आपण झाड पाहतो, झाडाला स्पर्श करतो, झाडाची काळजी घेतो आणि आपण झाड होण्याचं स्वप्न पाहतो. आपण झाड होण्याचं स्वप्न पाहतो, झाड होण्याचं ठरवतो, झाड होण्याचा प्रयत्न करतो. आपण झाड होण्याचं स्वप्न पाहतो, झाड होण्याचं ठरवतो, झाड होण्याचा प्रयत्न करतो, पण आपण झाड होऊ शकत नाही. पण आपण झाड होऊ शकत नाही बाहेरचं व आपल्या आतलं. जोपर्यंत उमजत नाही आपलं आपल्यालाच की झाड हे झाड नसतंच मुळी. जोपर्यंत उमजत नाही आपलं आपल्यालाच की झाड हे झाड नसतंच मुळी, ती तर एक दीर्घ गोष्ट असते. ती तर एक दीर्घ गोष्ट असते, आपल्या जमिनीत उगवून आपल्याच आभाळापर्यंत पोहोचलेली, आपल्या जमिनीत उगवून आपल्याच आभाळापर्यंत पोहोचलेली. माझी कविता म्हणजे तिच्या काजळाचं भाषांतर, इतकंच. हे इतकंच जरी असलं तरी कविता थोडी वेगळी असते, थोडी वेगळी कविता. तुझ्या अस्तित्वाचे प्रश्न नेहमी तूच निर्माण करत आलास आणि साहजिकच उत्तरही तूच लपवलंस. मग हा सगळा तमाशा कसला?
मानेवरून घरंगळणाऱ्या खारट अत्तरापासून ते मान चिरल्यावर ओघळत्या लाल चुटुक तीर्थापर्यंत सगळी पंचामृत तुझ्या निर्मितीतली. नुसती करवंटी म्हणून नारळ न देता त्याला कधी शेंडीचं सोळं, कधी दाढीचा विटाळ. मग वारुळात वारुळं पडत गेली, धर्मानंतर जात आली, त्याआधी आलं पोट, आणि मग बरंच काही. शेवटी तुझ्या अस्तित्वाचे प्रश्न नेहमी तूच निर्माण करत आलास आणि साहजिकच उत्तरही तूच लपवलेस. मग हा सगळा तमाशा कसला, असं म्हणून प्रश्नासोबत जबाबदारी एकदा तुझ्या खांद्यावर जानवं किंवा चद्दरसारखी टाकली की नव्या प्रश्नांच्या निर्मितीला आमच्या करवंट्या मोकळ्या. धन्यवाद. ऋतू ठिपका ठिपका माया योनी तरे नाही, परत ग मग सारी जशी तूही तशी नाही. मले नाकारले प्रेम, मले नाकारले प्रेम, म्हणे नसे मी ग बाई, तुवा होऊ दे माणूस, मला नसे उगा घाई. जो तो उठतोय अन चर्चा मायाच ऋतूची, जो तो उठतोय अन चर्चा मायाच ऋतूची, असं बोलते तर लोक मायाकडे कुस नाही. कुस नसू दे रे मला, कुस नसू दे रे मला, तरी फुटतो पाझर, सैरभैर उडत्यात माया देहाची पाखर. तुझ्या वंशाची रे चिंता ऋतू ऋतू भिजतोय, तुझ्या वंशाची रे चिंता ऋतू ऋतू भिजतोय, मला नग तुझा वंश माया जन्म फुलतोय. मंत्री म्हणाले कर्जमाफी तत्वतः मान्य. मंत्री म्हणाले कर्जमाफी तत्वतः मान्य. बळीराजा सुखावला, नंतर अटी शर्ती लागू. नंतर अटी शर्ती लागू. कॉल सेंटरवरची बाई म्हणाली रोज 1 GB डाटा इनकमिंग आउटगोईंग फ्री. रोज 1 GB डाटा इनकमिंग आउटगोईंग फ्री. नंतर म्हणाली अटी शर्ती लागू. मी बँक मॅनेजरला म्हटलं जनधनचं खातं काढायचंय, जनधनचं खातं काढायचं आहे. मॅनेजर माझ्याशी सटरफटर बोलला. नंतर म्हणाला अटी शर्ती लागू. मैत्रिणीला म्हटलं चल बागेत जाऊ, हॉटेलात जेवू. मैत्रिणीला म्हटलं चल बागेत जाऊ, हॉटेलात जेवू, थोडी जवळ ये. खूप दिवसांनी ती चक्क लाजली. खूप दिवसांनी ती चक्क लाजली. नंतर म्हणाली अटी शर्ती लागू. बायकोला म्हटलं आज थोडासा रुमानी हो जाए. बायकोला म्हटलं आज थोडासा रुमानी हो जाए, आज काही खास होऊन जाऊ दे. तीही म्हणाली अटी शर्ती लागू. मोकळा श्वास घ्यायचा, अटी शर्ती लागू. मोकळा श्वास घ्यायचा, अटी शर्ती लागू. आनंदाने जगायचे, अटी शर्ती लागू. मरण तरी अटी शर्ती विना मिळो, मरण तरी अटी शर्ती विना मिळो.